नमस्कार, तेजस किचन मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून खूप स्वागत आहे। कसे आहात सगळे? सगळेजण सुरक्षित आहात ना? घरीच रहा, सुरक्षित रहा। आज आपण करणार आहोत उपवास स्पेशल साबुदाण्याची खिचडी। आता काही काही जण फरमाईश करतात की काहीतरी उपवासाचं टाका, म्हणून आज मी साबुदाण्याची खिचडी टाकते। ती आमचा भाचा आहान याची फरमाईश आहे। आणि तुम्ही त्याच्यात मी डेकोरेशनसाठी कोथिंबीर घातलेली आहे, तर उपवासाला काही काही जणांना कोथिंबीर चालत नाही, जिरं चालत नाही, ते तुम्ही स्किप केलं तरीही चालेल। मी त्या व्हिडिओ करताना तसं सांगितलेलं आहे। तर चला आता आपण सुरुवात करूया साबुदाण्याची खिचडी करायला। आणि हो, हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला तर ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका, त्यामुळे माझा उत्साह अजून वाढेल आणि मी नवीन नवीन पदार्थ करून टाकत जाईन। थँक्यू। साबुदाण्याच्या खिचडीला लागणारं साहित्य आपण आता पाहणार आहोत। ह्या वाटीनी दोन वाट्या साबुदाणे घेतलेले। साबुदाणे असे मोठ्या आकाराचे घ्यायचे, कारण साबुदाणे दोन प्रकारचे मिळतात, एक छोटे छोटे साबुदाणे असतात, आणखीन एक एवढे साबुदाणे असतात। हे साबुदाणे मी आता रात्री भिजत टाकणार आहे। भिजत टाकताना त्याच्यात थोडंसं पाणी घ्यायचं आणि साधारण अर्धा तास ठेवून द्यायचं। नंतर मग ते साबुदाणे स्वच्छ धुवून सगळं पाणी त्यातलं काढून मग ते रात्रभर झाकून ठेवायचे। पण जर का तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही साबुदाणे स्वच्छ धुवून ते झाकून 2 ते 3 तास ठेवल्यानंतर पण खिचडी करता येते, तशी पण छान होते। तर हे साबुदाणे दोन वाट्या। त्याच्यानंतर ह्याच्यातले शेंगदाणे लागणार आहेत थोडेसे। हा बटाटा उकडलेला, ह्या हिरव्या मिरच्या, हे फोडणीसाठी तूप, हे जिरं, हे मीठ चवीपुरतं आणि ही साखर, एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे। तर चला आता सुरुवात करूया साबुदाण्याची खिचडी करायला। आता हे मी रात्रीच भिजत टाकणार आहे, तर त्याच्यात म्हणून मी एवढं पाणी घातलेलं आहे। अर्ध्या तासाने साबुदाणे स्वच्छ धुवून पाणी पूर्ण काढून रात्रभर झाकून ठेवणार आहे। आता ह्या साबुदाण्यातलं पाणी मी स्वच्छ साबुदाणे धुतले आणि पाणी सगळं काढून टाकलेलं आहे। आता हे मी असे झाकून ठेवणार आहे, हे मी रात्रभर झाकून ठेवणार आहे। पण जर का वेळ नसेल तर सकाळी साबुदाणे स्वच्छ धुवून त्यातलं सगळं पाणी काढून ते झाकून ठेवून द्यायचे, तरी पण ते चांगले फुलतात। हां, आता हे साबुदाणे चांगले रात्रभर पाणी काढून असे ठेवलेले आहेत। आता हे बघा, हे चांगले फुललेले आहेत। आता ह्याच्यात या भाजलेले शेंगदाण्याची मी पावडर करून घेतलेली आहे या वाटीने। एक वाटी ही शेंगदाण्याची पावडर, ह्यातली थोडीशी साखर, मीठ हे आपण ह्या साबुदाण्यामध्ये घालणार आहोत। ही या चमच्याने साधारण 1.5 चमचा साखर, ह्याच्याच अंदाजाने हे मीठ तुमच्या आवडीप्रमाणे, आणि हा उकडलेला बटाटा आहे। हा बटाटा आता मी कापून ह्याच्यात घालणार आहे। बटाट्याचे असे मोठे मोठे तुकडे करायचे। आणि जर का तुम्हाला उकडलेला बटाटा नसेल, घालायचा नसेल, तर तुम्ही बटाट्याची काचरा भाजीला आपण जसे छोटे छोटे पीस करून तुपावर फ्राय करतो, तसे ते फ्राय करायचे। फक्त ते शिजले की नाही हे बघायला लागेल, आणि मग ते शिजले की मग हे साबुदाणे मिक्स केलेलं सगळं शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि साखर ते त्याच्यावर टाकायचं। आता हे भांडं मी गॅसवर तापत टाकलेलं आहे, गॅस बारीक केलेलं आहे। आता ह्याच्यात मी हे साजूक तूप घालणार आहे, आणि तूप जर का कमी झालं तर ते पुन्हा घालता येतं। आता ह्या तुपामध्ये आपण हे जिरं टाकणार आहोत। जर का तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल आणि स्किप केलं तरी चालेल। आता जिरं तडतडलंय, आता त्याच्यावर आपण ह्या मिरच्या टाकणार आहोत।
मिरच्या थोड्याशा हलवायच्या अशा, म्हणजे तिखटपणा जास्त उतरेल. 3 मिरच्या मी घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता, तिखट ज्याप्रमाणे लागतं त्याप्रमाणे. आता मी त्याच्यावरती हे सगळं मिक्स केलेलं साबुदाणे, शेंगदाण्याचा कूट, मीठ, बटाटा आणि साखर हे सगळं मिक्स केलंय, हे टाकते. आता गॅस थोडासा मोठा केलाय आणि ही खिचडी मात्र सतत भाजत राहायला लागते, कारण साबुदाणे खाली लागतात. आणि हे पा, अशी ही सतत घाटत राहायची. आणि तूप जर कमी पडलं तर त्याच्यात पुन्हा टाकायचं, जरा जास्त वेळ घाटायची. साबुदाणे शिजतात लवकर पण त्याची चव चांगली येते, म्हणून जरा घाटत राहायची ती खिचडी. आता हे तूप थोडंसं कमी पडलं असं मला वाटतं, त्याच्यामुळे मी थोडंसं त्याच्यात ऍड केलं. आता ह्याच्यात शेंगदाण्याचा कूट कमी पडतोय असं वाटलं तर ह्याच्यात थोडासा ऍड करायचा. आता माझ्याकडे शेंगदाण्याचा कूट आवडतो जरा जास्त, म्हणून मी जास्त घालते. आणि परत थोडस घातायचं, मिक्स करायचं ह्याला, जरा असं मिक्स करत राहायचं खिचडीला आणि जरा जास्त वेळ घाटायचं, म्हणजे ती चवीला चांगली लागते. ही बघा, ही आता आपली झाली साबुदाण्याची खिचडी तयार. ही आपली साबुदाण्याची खिचडी रेडी. आता तुम्हाला नको असेल तर ह्याच्यावर कोथिंबीर घालू नका, कारण उपासाला कोथिंबीर चालत नाही, काही काहींना जिरं पण चालत नाही, तेव्हा कोथिंबीर आणि जिरं स्किप केलं तरीही छान लागते. Thank you.